session we have discussed about the defense mechanism in plant. Okay, तुमच्या युनिट 3 मध्ये प्लांट डिफेन्स मेकॅनिझम तुम्हाला स्टडी करायचं आहे. ओके, फर्स्टली व्हॉट इज द प्लांट डिफेन्स मेकॅनिझम. प्लांट डिफेन्स मेकॅनिझम म्हणजे काय होते ते बघायचं आहे. प्लांट डिफेन्स मेकॅनिझम म्हणजे अंडर सर्टन स्ट्रेस कंडिशन और अटॅक ऑफ सम इन्सेक्ट्स. ओके, एन्व्हायरमेंटल स्टिम्युलस असेल, एखादं खूप जास्त ऊन असेल, जिथे खूप जास्त प्रमाणात सॉईलमध्ये साल्ट असेल. ओके, किंवा एखादा इन्सेक्टनी किंवा पॅथोजेननी एखादा पर्टिक्युलर प्लांटवरती अटॅक केलं असेल तर ते प्लांट काय करतं, त्या स्वतःमध्ये काही चेंजेस घडवून आणतात जेणेकरून ते स्वतःला प्रोटेक्ट करू शकेल. ओके, हाऊ प्लांट डिफेंड देमसेल्फ अगेन्स्ट द पॅथोजेन, that mechanism is known as the plant defense mechanism. ओके, तर स्ट्रेस कंडिशनमध्ये काही प्लांटमध्ये काय होतात, खूप सारे केमिकल्स तयार होतात. त्या केमिकल्सला म्हणतात सेकंडरी मेटाबोलाइट्स. फॉर एक्झाम्पल, आपण जर तुळस घेतली, ऑसिमम सॅन्टम. ऑसिमम सॅन्टम काय, बॉटॅनिकल नेम ऑफ तुलसी. तर तुळस सिंपल घेतली, तुम्हाला माहिती आहे उग्र स्मेल आहे तुळशीमध्ये. पुदिना, तुम्ही बघा ग्राझिंग ॲनिमल्स जे हिरवं सगळं गवत वगैरे खाणारे ॲनिमल्स, तुम्ही पुदिना टाका त्याच्यासमोर, ते खात नाही. ओके, असे काही नंबर ऑफ प्लांट्स आहेत की त्याच्यामध्ये असे बेशरमचं झाड, त्याचे लीप पहा तुम्ही, हातात घेतले तर खूप उग्र स्मेल येतो बेशरमच्या झाडाला. ठीक आहे, असे नंबर ऑफ प्लांट्स आहे की ते स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी काय करतात, काही ना काही कंटेंट्स तयार करतात. किंवा काही प्लांट काय करतात, स्वतःवरती काटे, स्पाइन्स डेव्हलप करतात. ओके, तर अशा वेगवेगळे मेकॅनिझम्स जे आहेत त्या प्लांटमध्ये काय होतात, डेव्हलप होतात. दॅट प्रोसिजर इज नोन ॲज द प्लांट डिफेन्स मेकॅनिझम. ओके, बघू आपण आता. नंबर ऑफ रिस्पॉन्सेस असतात. एक सेन्सिटिव्ह रिस्पॉन्स असतो, एक हायपर सेन्सिटिव्ह रिस्पॉन्स असतो प्लांटमधला. In many host pathogen combinations, as soon as the pathogen establishes contact with the cell nucleus, moves toward the invading pathogen and soon disintegrates. आता बघा, काही प्लांट जे आहेत हायपर सेन्सिटिव्ह रिस्पॉन्स म्हणजे तुम्हाला लिंबूचं झाड माहिती आहे, लिंबूच्या पानावरती तुम्हाला ब्राउनिश स्पॉट दिसतात. काय होतात, तिथले जे टिश्यूज जे आहे लीफचे किंवा अदर पार्ट्सचे ते काय होतात, डेड होतात. ओके, तिथलं क्लोरोफिल डिग्रेड होतं, तिथलं न्यूक्लियस सेल जे काही आहे ते टोटल डिसइंटिग्रेट केलं जातं. सायट्रसवरती मोस्ट ऑफ दी काय अटॅक करतात, फंगल किंवा व्हायरसेस अटॅक होतात. ओके, सायट्रस कॅन्कर डेव्हलप होतात तिथे. तर असे नंबर ऑफ प्लांट आहे की ज्याच्यामध्ये असे तो एरिया जो आहे पर्टिक्युलर लीफचा किंवा स्टेमचा किंवा अदर पार्टचा तो काय होतो, पूर्ण ब्रेक होतो, डिसइंटिग्रेट होतो. ओके, that response is known as the hypersensitive response. At the same time, brownish resin-like granules form in the cytoplasm, first around the point of penetration of the pathogen and then through the cytoplasm. First काय होतं, तुम्हाला माहिती आहे, each and every tissue or say organs of the plant made by the cell. सेलनी काय होतं, number of cell combine together and form the tissues. नंबर ऑफ टिश्यू कंबाईन टुगेदर अँड फॉर्म द ऑर्गन्स. आणि प्लांटला ऑर्गन्स कुठले कुठले आहेत, रूट, स्टेम, लीव्ज, फ्लावर्स. ओके, तर सेलनी बनलेल्या राहतात हे सगळे ऑर्गन्स. तर सेलमध्ये काय असतं, सायटोप्लाझम असतं, न्यूक्लियस असतं. फर्स्टली काय होतं, ग्रॅन्युल्स फॉर्म होतात सायटोप्लाझममध्ये अँड देन पेनिट्रेशन ऑफ पॅथोजन थ्रू आउट द सायटोप्लाझम. As the browning discoloration of the plant cell cytoplasm continues and depth sets in the invading hyphae begins to degenerate. Most cases the hyphae does not grow out of such cells and further invasion is stopped. काय होतात, एखादा पर्टिक्युलर मोस्ट ऑफ द फंगस अटॅक करतात याच्यावरती, प्लांट्सवरती. जर आपण रेट पाहिलं तर बॅक्टेरियल आणि व्हायरल डिसीजेस कमी आहे ॲज कम्पेअर टू द फंगल डिसीजेस. ओके, तुम्हाला फंगसला माहिती आहे, फंजायला इन्स्टेड ऑफ रूट्स काय असतात, हायफीज असतात, रूट लाईक आउटग्रोथ. त्या रूट्स आणि फंजाय वेगवेगळ्या टाईप्सच्या आहेत. सॅप्रोफॅटिक फंजाय असतात आणि काही पॅरासिटिक फंजाय असतात.
ओके. सॅप्रोफिटिक फंजाय डेड मटेरियलवरती उगवतात आणि पॅरासिटिक फंजाय लिव्हिंग प्लांट्सवरती डेव्हलप होतात. ठीक आहे. तर लिव्हिंग प्लांटवरती अटॅक करणारे जे आहेत त्या मोस्ट ऑफ दी काय असतात, पॅरासिटिक फंजाय. त्या काय करतात, स्वतःचे हायफी इन्सर्ट करतात होस्ट प्लांटमध्ये, ज्याच्यावरती ते अटॅक करतात, दॅट इज द होस्ट प्लांट. आणि काय करतात, तिथलं फूड मटेरियल ॲब्सॉर्ब करायला सुरू करतात. ओके. स्वतःची ग्रोथ करतात त्याच्यातून. पण काही प्लांट काय करतात, त्या फंगस आतमध्ये गेल्या, हायफी आतमध्ये गेल्या, फंगसचे ते रूट्स आतमध्ये गेले की तिथला पार्ट काय करतात, ते डिसइंटिग्रेट करतात. म्हणजे तिथलं जे काही क्लोरोफिल किंवा अदर फूड मटेरियल असेल, टोटल प्लांटच काय करतं, ते डिसइंटिग्रेट करतं, जेणेकरून ते हायफी पुन्हा आतमध्ये शिरणार नाही आणि तिथेच त्यांची डेथ होऊन जाईल. ओके. फर्दर इन्व्हॅजन स्टॉप करण्यासाठी काय करतात, तो तिथला पार्ट, इन्फेक्टेड पार्ट काय करतात, डिसइंटिग्रेट करून टाकतात. ओके. ते मग इन्फेक्शन फर्दर पसरत नाही. तुम्ही लिंबूवरती बघा, खूप सारे लिंबूवरती तुम्हाला ब्राउनिश स्पॉट दिसतात, काही काही फ्रूटलाही अटॅक करतात. ओके. त्यानंतर हा बघा कसं ते इन्फेक्शन कसं आहे बघा. एक पर्टिक्युलर फंगसनी काय केलं, अटॅक केलं. ग्रीन कलरमध्ये दिसत आहे. अटॅक केल्यानंतर काय होतं, ते आतमध्ये इन्सर्ट होतात हायफीस त्याचे. ओके. बीमध्ये दिसत आहे ग्रीन कलर आतमध्ये हे झालं आहे. त्यानंतर ते काय करतात, त्याचे ग्रो होणं सुरू करतात आतमध्ये, म्हणजे होस्ट टिश्यूजमध्ये ते ग्रो व्हायला सुरू करतात. ग्रो झाल्यावरती बघा तिथे ब्राउनिश स्पॉट डेव्हलप होतो. तिथे ब्राउनिश स्पॉट डेव्हलप झाला. हे ब्राउनिश स्पॉट जो आहे तो काय आहे, ते प्लांट डेव्हलप करतं तिथे. ओके. कशासाठी, कारण तिथला जो पोर्शन आहे तो डेड करण्यासाठी. आणि जे इन्फेक्शन त्या टिश्यूजमध्ये एक पर्टिक्युलर लीफमध्ये पसरलं असेल, ते तिथे ते ब्राउनिश स्पॉट डेव्हलप होतो आणि तो पूर्ण एरिया जो आहे तो डेड करून टाकतात ते, जेणेकरून दुसऱ्या एरियामध्ये ते पसरणार नाही. ओके. आपल्याला दिसेलच हे बघा, लीफमध्ये अटॅक केलेलं आहे फंगसनी, पूर्ण ब्राउनिश स्पॉट फॉर्म झालेलं आहे. हा एरियाच ते लीफ काय करतात, पूर्ण हे करून डिसइंटिग्रेट करून टाकतात, जेणेकरून ती फंगस दुसऱ्या इकडे ती जाता येणार नाही तिला. ओके. तिथेच ती फंगस काय होईल, डेड होईल आणि फर्दर इन्फेक्शन प्लांटला टाळता येईल. ओके. Each plant species is affected by approximately 100 different kinds of fungi, bacteria, molecules, viruses and nematodes. प्रत्येक प्लांट काय करू शकतो, नंबर ऑफ डिफरंट ऑर्गॅनिझम्स त्याच्यावर काय करू शकतात, अटॅक करू शकतात. ते बघा, एक सिंगल प्लांट आहे, 10,000 100,000 1 लाख फंजाय आहे इथे. 1 लाख फंजाय अटॅक करतात. 500 यू बॅक्टेरिया, 1000 व्हायरसेस, 2500 PHPs अँड 500 निमॅटोड्स. एवढे प्लांटवरती अटॅक करू शकतात. मोस्ट ऑफ द नंबर्स कशाचा आहे मी सांगितलं तुम्हाला, फंगसचा. ओके. अँड नॉन होस्ट रेजिस्टन्स प्लांट, दॅट इज द हेल्दी आहे. आणि क्वांटम रेजिस्टन्स सम इन्फेक्शन्स अँड सिंड्रोम पॉसिबल, प्लांट जनरली सर्वाइव्ह अँड प्रोड्युसेस. जे हेल्दी प्लांट आहे ते तिथे दिलेलं आहे, त्यांनी नॉन हेल्दी प्लांट दिलेलं आहे. हेल्दी प्लांट आहे इथे आणि सिव्हिअरली इन्फेक्टेड, आणि टोटल प्लांट इन्फेक्ट झालेलं पण बघायचं आहे. इथे काय केलेलं आहे, काही पार्ट जो आहे इन्फेक्शन झाल्याबरोबर त्यांनी डेड केल्यामुळे काय होतं, ते अर्ध प्लांट वाचून जातं. जेवढ्या प्लांटवरती म्हणजे लीफवरती अटॅक केलं असेल तर लीफ काय होतील, डिस्ट्रॉय होतील फक्त, बाकी पूर्ण प्लांट हेल्दी राहील. पण त्या प्लांटनी स्वतःमध्ये ते मेकॅनिझम जर हे नाही केलं तर काय होईल, कंप्लीट प्लांट बॉडी तिथे काय होऊन जाईल, इन्फेक्टेड होते. ओके. होस्ट काय असतं, पॅथोजन काय असतं आणि रेजिस्टन्स काय असतं बघू. होस्ट अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम फ्रॉम विच अदर ऑर्गॅनिझम डिराइव्ह इट्स फूड. आताच सांगितलं मी, फंगस ज्या प्लांटवरती अटॅक करेल, ते अटॅक ज्या प्लांटवरती करेल त्याला काय म्हणतात, होस्ट. पॅथोजन एनी एजंट लिव्हिंग ऑर्गॅन्स ऑफ व्हायरस विच कॅन कॉज डिसीज. जे अटॅक करतील दुसऱ्या ॲनिमल्सवरती ते काय राहील, पॅथोजेन. अँड रेजिस्टन्स द ॲबिलिटी ऑफ ॲन ऑर्गॅनिझम टू एक्सक्लूड ऑर ओव्हरकम कम्प्लिटली or in some degree the effect of a pathogen or other damaging factors. Okay. Inhibitors present in the plant cell before infection. काही इनहिबिटर्स प्रेझेंट असतात प्लांटमध्ये, ते काय करतात, त्या प्लांटला प्रोटेक्ट करतात अटॅक करण्याच्या पहिलेच. प्लांटवरती एखादा पर्टिक्युलर इन्सेक्ट पॅथोजननी अटॅक केलं, तो तिथे आतमध्ये स्वतःचं हे इन्सर्ट
करण्या अगोदरच काय होतात, ते कंपाऊंड जनरेट झाल्यामुळे तो तिथून त्या झाडावरून पळून जातो. ओके. It becoming increasingly apparent that some plants are resistant to disease caused by certain pathogens of an inhibitory compound present in the cell before infection. It's stored in vacuoles of the plant cell. हे काय करतात, जेव्हा एखाद्या पर्टिक्युलर पॅथोजननी अटॅक केलं तेव्हा त्याच्या व्हॅक्यूल, सेलमध्ये काय असते, व्हॅक्यूल असते, तिथे कंपाऊंड्स काय केले जातात, स्टोअर केले जातात. तर ते कंपाऊंड्स कुठले आहे, फिनॉलिक कंपाऊंड्स आहेत, टॅनिन्स आहेत, टर्पिन्स आहेत. ओके. तुम्हाला 2 कंपाऊंड्स हे शिकायचे आहे तिथे, टर्पिन्स घ्यायचे आणि फिनॉलिक्स आहेत तुमच्या सिलेबसमध्ये. तर फिनॉलिक्स कशामध्ये असतं, ओनियनमध्ये, कॅटेचॉल अँड प्रोटोकॅटेच्युइक ॲसिड. Tannins and some fatty acid like compounds such as dynes, which are present in high concentration in cells of young fruits, leaves or seeds. Okay. Tannins कशामध्ये असतं, some fatty acid like compounds such as dynes, which are present in high concentration in the cells of young fruits, leaves and seeds. Okay. Phenolics मध्ये number of compounds आहेत. फर्स्ट आहे त्याच्यामध्ये टॅनिन्स. Example, chlorogenic acid in potato inhibits common scab bacteria, Streptomyces scabies, and to wilt pathogen Verticillium alboratum. ओके. तुम्ही बघा खूप साऱ्या गोष्टी, पोटॅटोवरती पण एक पोटॅटो ब्लाइट म्हणून एक डिसीज पडतो. पण पोटॅटोमध्ये जर तिथे टॅनिन फॉर्म झालेलं असेल तर काय होतात, फिनॉलिक्स टॅनिन्स फॉर्म झालेलं असेल तर ते प्लांट स्वतःला प्रोटेक्ट करू शकतात. ओके. त्यानंतर टर्पिन्स आहेत. The terpenes or terpenoids constitute largest class of secondary products and are united by their common biosynthetic origin from acetyl-CoA or glycolytic intermediates. हे टर्पिनॉइड्स, टर्पिन्स आहे, सेकंडरी मेटाबॉलाइट्स आहे आणि कसे फॉर्म होतात, ड्यू टू द इंटरमिडिएट्स ऑफ ग्लायकोलिसिस, that is the acetyl-CoA or glycolytic intermediate. These substances are generally insoluble in water. Terpenes काय असतात, water insoluble compounds असतात. Terpenes are derived from the union of 5 carbon isoprene units. It can decompose at high temperature to give isoprene, that is the CH, single bond CH, double bond CH2 आणि हे पुन्हा CH2. एक complete long chain असते isoprenes. Okay. Terpenes are classified number of C3 units. Monoterpenes, 6 terpenes, diterpenes. Okay, larger terpenes include triterpenes 30 carbon, tetraterpenes 40 carbon, then polyterpene. तर असे वेगवेगळे काय आहे टर्पिन्सचे टाईप आहे. हे पण कंपाऊंड्स काय होतात, प्लांटमध्ये फॉर्म होतात तेव्हा कुठे ते प्लांट काय करू शकतात, स्वतःला प्रोटेक्ट करू शकतात. टर्पिन्स डिफेंड अगेन्स्ट द इन्सेक्ट अँड अदर ऑर्गॅनिझम. हे कसं होतं ते बघा, मी तिथे पुदिना काढलेलाच आहे. त्यांनी मी म्हटलं होतं तुम्हाला मेंथॉल जो आहे त्याच्यामध्ये डेव्हलप होतं, सायट्रसमध्ये पण आहे. सायट्रसच्या लीफलाही हा स्मेल असतो एक. टर्पिन्स आर टॉक्सिक्स अँड फिडिंग डिटरंट्स टू मेनी प्लांट्स, फिडिंग इन्सेक्ट्स अँड मॅमल्स. एक्झाम्पल पायरेथोरॉइड. मेनी प्लांट कंटेन मिक्सचर ऑफ volatile monoterpenes and 6 terpenes called essential oils that leads a characteristic odor to their foliage. Peppermint, lemon, basil, sage are examples of plants that contain essential oils. These essential oils have well-known insect repellent properties. निंबूच्या याच्यामध्ये इन्सेक्ट रिपेलंट प्रॉपर्टीज आहेत, मिंटमध्ये पण आहेत. ओके. मोनोटर्पिन्स and sesquiterpenes are commonly found in glandular hairs that projected out from epidermis and serves as a repellent against herbivorous. It's stored in the modified extracellular space in the cell wall. ओके. लीफ सेल्सची म्हणा, फ्रूट सेल किंवा याच्यात लीफच्या, लिंबूला पण बाहेरून पहा त्याचं जे हे असतं ना, लिंबूचं कवर जे असतं त्याच्यामध्ये नंबर ऑफ केमिकल्स असते आणि खूप साऱ्या प्रॉपर्टीज असतात. आपण काय करतो, आतमधला रस घेतो आणि बाहेरचं ते साल्ट फेकून देतो. पण ॲक्च्युली त्या पूर्ण साल्टासहित जर लिंबू क्रश करून आपल्याला कशावरती, सलादवरती वगैरे वापरता आलं तर जास्त बेटर आहे. कारण तर त्याच्यामध्ये कॅन्सर जे हे आहेत, कॅन्सर कॉझिंग रिएजंट्स आहेत, ते आपल्या बॉडीमध्ये कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन हे किल करण्याची कपॅसिटी त्या लिंबूच्या कवरमध्ये असतं. ओके. त्यामुळे ते यूज करता आलं कशामध्ये तर करा. ठीक आहे.
त्यानंतर अमंग नॉन व्होलेटाईल टर्पिन्स अँटी हर्बिव्होरिया कंपाऊंड आर द लिमोनॉइड्स, a group of triterpene well known as the bitter substances in citrus fruit. Perhaps most powerful deterrent to insect known as the azadiractin, a complex limonoid from the neem tree. Azadiractin, कडुनिंबाचं नाव काय आहे? ॲझॅडिरॅक्टा इंडिका, बॉटॅनिकल नेम आहे कडुनिंबाचं. त्याच्यामध्ये एक केमिकल कंपाऊंड असतो दॅट इज द ॲझॅडिरॅक्टिन, आणि याच्यामुळे पण काय होतं, दॅट इज अ ट्रायटर्पिन्स कंपाऊंड. ओके, ते पण कडुनिंब का खात नाही ॲनिमल्स, पॅथोजन्स वगैरे, ग्राझिंग ॲनिमल्स पण खात नाही, कारण त्याच्यामध्ये ते सेकंडरी मेटाबोलाइट्स असतात, ते हार्मफुल असतात इन्सेक्ट पॅथोजन्ससाठी, किंवा मग जे खाणारे हे आहेत ॲनिमल्स आहेत ग्राझिंग ॲनिमल त्यांच्यासाठी पण. ठीक आहे. दी फायटोडिनॉइसाइड फर्स्ट आयसोलेटेड फ्रॉम द कॉमन फर्न Podium, then vulgare, a group of plant steroids that have same basic structure as the insect's molting hormones. Polyidinosoids have defense functioning against plant parasite nematodes. Triterpenes that are active against vertebrate in herbivorous include cardinoloids and saponins. ओके, हे नंबर ऑफ कंपाऊंड्स आहेत, ते काय करतात, प्लांटला प्रोटेक्ट करतात थ्रू द डिफरंट herbivorous plants or other. Now the phenolic compounds. Plant produces a large variety of secondary products that contain phenol group, that is the hydroxyl functional group on aromatic ring called phenol, a chemically heterogeneous group. Some are soluble only in organic solvent and some are water soluble, carboxylic acid, glycosides, and other are large insoluble polymers. Phenolics वेगवेगळ्या टाईपचे खूप सारे व्हेरायटीज मिळेल तुम्हाला, जसं फ्लेविनॉइड्स आहेत, आयसोफ्लेविनॉइड्स आहेत. ओके, त्यानंतर नंबर ऑफ कंपाऊंड्स. इट सर्व्स एज अ डिफेन्स कंपाऊंड अगेन्स्ट हर्बिवरस अँड पॅथोजेन, मेकॅनिकल सपोर्ट, attracting pollinators, fruit dispersal, absorbing harmful ultraviolet radiations, or inducing the growth of nearby competing plants. तुम्हाला माहिती आहे कॅम्फर कापूराचं पण झाड असतं, त्या झाडाला पण त्या झाडामध्ये काय असतात, फिनॉलिक कंपाऊंड्स असतात मोस्ट ऑफ दी. पुन्हा फिनॉल्स जर आपण पाहिलं तर कॅलेट्रॉपिस प्रोसेरा, रुईचं झाड जे आहे त्याच्यामध्ये पण नंबर ऑफ फिनॉलिक कंपाऊंड्स राहतात, म्हणून रुईचे झाड ॲनिमल्स खात नाही. ओके, मिल्की लॅटेक्स तुम्हाला रुईच्या झाडामध्ये पाहायला मिळतो. देन सिम्पल फिनॉलिक कंपाऊंड्स play a great diversity of roles in plants. Caffeic acid, ferulic acid released into the soil and inhibits the growth of neighboring plant allelopathy. And psoralen is the furanocumarine that exhibit phototoxicity in insect herbivories. Then salicylic acid, plant growth regulator that is involved in systematic resistance to plant pathogen. A number of compounds आहेत, कॅफिक ॲसिड आहे, फेरुलिक ॲसिड आहे, सोरॅलिन आहे, सॅलिसिलिक ॲसिड आहे. हे काय करतात, याच्या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये काय आहे, डिफेन्स प्रोटेक्ट करतात प्लांटला. फ्लेविनॉइड्स पण एक आहे, वन ऑफ द टाईप ऑफ फिनॉलिक कंपाऊंड. फ्लेविनॉइड जनरली ॲब्सॉर्ब लाईट ऑफ शॉर्टर वेवलेंथ than anthocyanins, so that not visible to the human eye. However, insects can see further into the ultraviolet range of spectrum, and it will help them to locate pollen and nectar. Plant defense against the pathogen. Hypersensitive response एक छोटा याच्यामध्ये हे दिलेला आहे. Depriving the pathogen of nutrients and preventing its spread. Rapid accumulation of reactive oxygen species and nitric oxide. बघा, एक पर्टिक्युलर पॅथोजेननी काय केलं, प्लांटवरती अटॅक केलं. आउटसाईड सेल आहे पॅथोजन, ते काय करतात, आतमध्ये इन्सर्ट होतात, इलिसिटेड प्रोड्यूस अ जीन. ते सेल वॉलमध्ये काय होतात, सिग्नल पास करतात. रिसेप्टर्स प्रोटीन्स जे असतात सेल वॉलवरती, ते काय करतात, तो सिग्नल रिसीव्ह करतात की पॅथोजेननी अटॅक केलेला आहे. ओके, ते त्यानंतर काय होतं, तिथे नायट्रिक ऑक्साईड सिंथेसाइज होते सायटोप्लाझममध्ये. दिस नायट्रिक ऑक्साईड गिव्ह द हायपरसेन्सिटिव्ह रिस्पॉन्स. It produces phytoalexin, that is the lignin, salicylic acid, or other certain hydrolyzing enzymes. Okay, and it gives systemic acquired resistance. Okay, many types of antipathogen defense are induced by the infection. हे काय करतात, असे केमिकल्स फॉर्म करतात प्लांटमध्ये आणि त्यानंतर काय करतात, स्वतःला प्रोटेक्ट करतात. ओके, त्यानंतर सिस्टेमिक ॲक्वायर्ड रेजिस्टन्स, SAR, हे पण आहे तुमच्या याच्यामध्ये.
इन्फेक्शन ऑफ वन लीफ, इन्फेक्शन सपोज एका लीफमध्ये झालेलं आहे, एका पर्टिक्युलर इन्सेक्टनी पॅथोजननी काय केलं, लीफला इन्फेक्ट केलं आहे. त्यानंतर त्या लीफमध्ये काय होतं, ॲक्युमुलेशन ऑफ सॅलिसिलिक ॲसिड, सिंथेसिस ऑफ रिलीज ऑफ वोलेटाईल मेथिल सॅलिसिलेट. एका ब्रांचमध्ये फॉर्म झालं तर ट्रान्समिशन ऑफ सिग्नल टू द अदर पार्ट्स ऑफ द व्हिया वॉस्क्युलर सिस्टम रिझल्टिंग इन इन्क्रीज सिस्टमिक रेजिस्टन्स टू पॅथवे. काय करतात, एअरबॉर्न ट्रान्समिशन ऑफ सिग्नल टू द अदर पार्ट्स ऑफ द प्लांट अँड नायबरिंग प्लांट. त्याच्यामध्ये काय होतं, एका पर्टिक्युलर लीफवरती अटॅक केला पर्टिक्युलर पॅथोजननी, तर काय होतात, तर लीफमध्ये सॅलिसिलिक ॲसिड किंवा अदर डिफरंट टाईपचे कंपाऊंड्स जे आहेत, फिनॉलिक कंपाऊंड्स फिनॉलिक कंपाऊंड्स काय असतात, ओलाटाईल असतात. म्हणजे त्याचा वास जो आहे तो एका पार्टमधून दुसऱ्या पार्टकडे असाच एन्व्हायरमेंटमधूनच जातो, किंवा आतमधून पण सिग्नल फॉर्म होतात एका पार्टमधून दुसऱ्या पार्टकडे, आणि काय होतात, त्या सिस्टमॅटिकली होल प्लांट काय करतं, स्वतःला ते प्रोटेक्ट करतं. ते केमिकल सगळ्या इकडे स्प्रेड होतं त्या प्लांटमध्ये. ओके, आणि ते रिलीज पण करतं बाहेर. त्या झाडाच्या बाजूला काय होतं, पूर्ण स्मेल येत असतो तो. त्यामुळे त्या काय करतात, जे काही पॅथोजन त्यावरती अटॅक करेल ते तिथून पळून जातात. ओके, दॅट इज द सिस्टमिक ॲक्वायर्ड रेजिस्टन्स. ठीक आहे. Then summary, the plant produce enormous diversity of substances, that is the secondary metabolites, that is cutin, suberin, waxes. Waxes तुम्हाला माहितीच आहे, रुईचं झाड आहे त्याच्यावरती जे वॅक्सी कोटिंग असते. क्युटिन, सुबेरिन, डिंक तयार होतो काही झाडांमध्ये, दॅट इज द प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम. देन मेजर सेकंडरी मेटाबोलाइट, दॅट इज द टर्पीन्स, फिनॉलिक्स, देन number of other metabolic alkaloids, cyanogenic glycosides, etc. Then plant defense, insect and plant defense against pathogen. These all are protect from the plant. Now इथेच मी आता थांबते. लेक्चरमध्ये एक तुमचा पूर्ण पार्ट मी कवर केलेला आहे प्लांट डिफेन्स मेकॅनिझमचा, आणि तुमचा सेकंड युनिट जो आहे इथे पूर्ण कवर झालेला आहे. मला एक टेस्ट ठेवायची आहे या आठवड्यामध्ये. मी सॅटर्डेला, जवळपास फ्रायडे किंवा सॅटर्डेला ती टेस्ट घेणार आहे तुमची. ठीक आहे, स्टॉप करते मी.